हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात, कसे आहात सगळे? मी आशा करते की तुम्ही खूप छान असाल. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसह मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आवरून झालेला आहे आत्ताच, आणि आज आई नाश्त्याला बनवणार आहे प्रसादासारखा शिरा. त्याची रेसिपी दाखवते तुम्हाला. प्रसादासारखा शिरा बनवणार आहे कारण की तिच्या हातचा प्रसाद खूप छान बनतो. आमच्या काकीच्या इथे पण तिने प्रसाद बनवला होता, तो पण सगळ्यांना खूप आवडला होता. आणि आमच्या घरी पण जेव्हा पूजा असायची ना तेव्हा ब्राह्मण नव्हता बनवत, प्रसाद आईच बनवायची. तर आज ती बनवणार आहे प्रसादाचा शिरा. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. किती घेतलं मम्मी? मी एक वाटी रवा, एक वाटी तूप, एक वाटी दूध. हेच एक वाटीचं प्रमाण घेतलंय. दुसरी वाटी आहे याच्यात आता तांदूळ आहेत. हेच एक वाटी रवा आणि एक वाटी रवा, एक वाटी तूप, एक वाटी साखर, हा, एक वाटी दूध, हा, आणि तीन केळं. तीन केळं, ठीक आहे. आता हा ती भाजणार छान, ती लाल रंग येईपर्यंत. वैष्णवी, केळं तोल आणि बारीक चिरून दे. किती ते तूप सुटलंय आत्ताच, अजून तर किती सुटणार. एक एक वाटी घेतलंय ना म्हणून जास्त झालंय ते तूप समप्रमाण. एक वाटी बरोबर हे दूध घातलंय आणि आता ही एवढीच वाटी भरून साखर. प्रसादासारखा शिरा बनवून रेडी झालेला आहे आणि मऊ लुसलुशीत असं झाला आहे, एकदम सुंदर झालेला आहे. जसं प्रसादाचं टेक्स्चर असतं ना अगदी सेम टू सेम तसंच आलेलं आहे. बघते ग खाऊन. लुसलुशीत खूप झालंय, चमच्याने हातानेच खावं. आम्ही निघालेलो आहोत मामाच्या गावी. मम्मीच्या माहेरची यात्रा आहे तर पप्पा येत नाही आहेत. पप्पांना काम आहेत, पप्पा येत नाही आहेत. आणि प्रथम पण घरीच थांबला आहे, त्याला म्हणते आहे चल चल, तर तो म्हणतो मी बाबांसोबत थांबतो आहे, तर तो येत नाही आहे. वैष्णवी, मी आणि मम्मी आम्ही तिघीजणी जातो आहे आणि पप्पांना पण घरी थांबायचं काम पण आहे आणि भारती पण येणार आहे दुपारपर्यंत, त्यामुळे घरी थांबणं गरजेचं आहे कोणाला कोणाला. तर मग पप्पा थांबलेत, प्रथम थांबला आहे, भारती येईल दुपारपर्यंत. तर चला आम्ही निघालेलो आहोत मामाच्या गावी, माझ्या मामाच्या यात्रेला. तिथे गेल्यानंतर दाखवते तुम्हाला. चलो बटाट्याचं कालवण, चपाती, आमरस, भजी. हा आहे माझा सगळ्यात बारका मामा आणि याच्या घरी आम्ही आलो होतो. मामाच्या गावची यात्रा आहे म्हणजे पिंपळवंडीची यात्रा आहे. तर आत्ता आलो आहे, जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही देवीची ओटी भरायला जाणार आहे कारण की ऊन खूप झालेलं आहे आत्ता. इथे लाजळूचं झाड आहे, मी तुम्हाला दाखवते. पाय लावू, हा लाव पाय, ह्याला लाव, बोट लावू, नाही पाय लाव, कशाला पण लावू ना. आलं ए बघ बघ, मिटलं बघ, हा हे बघ मिटलं. बस बस, एक शॉर्ट व्हिडिओ काढायचा आहे. नाही बघ, हा होतंय, थांबा बस, थांबा. हा छान आहे ना, शे लाजळूचं झाड आहे, लगेच मिटली पानं याची हात लावल्या बरोबर. ए थांब राहू दे, शॉर्ट व्हिडिओ काढायचा एक. छान आहे ना, छान आहे, हे पण छान आहे झाड. कॅक्टस, कॅक्टस आहे.
आहे आई मळगंगा माता। तर दरवर्षी ही मळाबाईची यात्रा भरतेच भरते आणि मम्मी दरवर्षी येतेच येते ओटी भरण्यासाठी। आईच्या माहेरची कुलदेवी आहे त्यामुळे ओटी मम्मी दरवर्षी भरतेच। आम्हाला यायला नाही भेटलं तरी ती येऊन ओटी भरते। आत्ता एप्रिल आणि मे वेगवेगळ्या गावच्या यात्रा भरल्या जातात। ज्या गावची जी कुलदेवी आहे त्यांच्या यात्रा भरल्या जातात। ह्या यात्रा 2 दिवस असतात आणि प्रत्येक गावच्या यात्रा वेगवेगळ्या असतात। तर अनायसे यावेळी मलासुद्धा या पिंपळवंडीच्या यात्रेला मम्मीसोबत यायला मिळालं त्यामुळे मीसुद्धा ओटी भरली देवीची, थोडीशी यात्रा फिरलो। त्याच्यानंतर इथे बैलगाडा शर्यतसुद्धा भरवली जाते। आता जेवढ्या गावच्या यात्रा गावी भरतात ना तिकडे सगळीकडे बैलगाडा शर्यत ही भरवली जाते। पहिल्यापासून यात्रेचं जे मेन उद्देश असतं ते ह्या बैलगाडा शर्यतचंच असतं। वेगवेगळ्या गावातनं बैल येतात इथे शर्यतीला आणि मध्यंतरी सरकारने बंद केलं होतं, बंदी आली होती याच्यावर, पण पुन्हा ते जे बैलगाडा प्रेमी आहेत ते जिंकलेले हे केस आणि त्याच्यानंतर पुन्हा ही बैलगाडा शर्यत चालू झालेली आहे। तर जिथे यात्रा असते तिथे ही बैलगाडा शर्यत हमखास असतेच असते। त्याच्यानंतर माझ्या मामाचा जो मुलगा आहे तिथे एक राहायला पिंपळवंडीमध्ये, त्यांच्या आम्ही घरी गेलो तर चहा वगैरे घेतला तिथे। तिथे पण मी खूप वर्षांनी गेली होती, चहा वगैरे घेतला। वैष्णवी त्यांच्या बकऱ्यांसोबत खेळत होती इथे आणि तो तिने व्हिडिओ शूट केलेला आहे। आणि पुन्हा मग थोडीशी शॉपिंग करून घरी आलो मम्मीला इथे। आणि इथे आहे ना छान छान महाराजांच्या मूर्त्या होत्या विकण्यासाठी, परत बऱ्याचशा अशा मूर्त्या होत्या। इथे मम्मीला एक छानशी अशी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आवडली तर मी म्हटलं तू घेऊन टाक पटकन घरासाठी, घेतली आणि फायनली आम्ही घरी आलो। आल्यानंतर मी आत्ता डायरेक्ट मोबाईल हातामध्ये घेतलेला आहे, आत्ता वाजलेले आहेत 9। आई हळद दळायला गेलेली आहे, आमच्या इथे एका ठिकाणी हळद आहे यांच्या भाऊबंदातली, तर तिथे हळद दळायला गेलेली आहे। त्यांचं लग्न आहे उद्या तर हळद दळण्याचा कार्यक्रम आदल्या दिवशी असतो तिथे। सकाळी हळद फोडायला जातात आणि तीच हळद संध्याकाळी जात्यावर दळली जाते। तर आई तिकडे गेलेली आहे आणि जेवण वगैरे झालेलं आहे। आल्यानंतर थोडंसं फ्रेश झालो, भारती आली होती त्यामुळे गप्पा मारत बसलो, चहा वगैरे घेतला। त्याच्यानंतर आम्ही काकीकडे जाऊन बसलो होतो थोडा वेळ, त्यामुळे व्हिडिओ शूट केला नाही। आणि संध्याकाळी आलो आम्ही 6 वाजता मामाकडून। तर मामाच्या गावची यात्रा पाहिली तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये। मी खूप वर्षांनी गेली, खूप म्हणजे खूप वर्षांनी गेलेली असेल, मला आठवत पण नाही आहे मामाच्या यात्रेला। तर असं सगळं आहे आणि आता जेवण वगैरे बनवलं आहे, फक्त जेवायचं आहे। तर चला आता भूक पण लागली खूप, जेवतो आता। आणि बस भारती आली, भारती हळद दळण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे। तुम्हाला मी त्यांच्या जे गाणी असतात ती ऐकवते, आता किती ऐकायला येईल ते माहीत नाही। थोडीफार ऐकायला येतात कारण की लांब आहे, स्पीकर लावलाय, पण थोडीफार ऐकायला येतात भाऊ तुम्हाला। आणि इथे भारती आलेली आहे तर अच्छा बाबूला दाखव, आमच्या बाबूला हाय। चला आता आवरून पण झालेलं आहे, ऑलमोस्ट सगळं जेवण वगैरे रेडी झालंय।
जेवण बनवून रेडी झालेलं आहे, सगळं आवरून घेतलंय, जेवायचं फक्त आता. आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते, उद्या पुन्हा भेटते असं छान छान नवीन व्हिडिओ असं. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो लाईक देखील नक्की करा. चला उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छान छान नवीन व्हिडिओ असं. तोपर्यंत बाय बाय.